तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव आहे स्मार्ट. मित्रांनो, तुम्ही थंबनेल तर बघितलाच असेल, एकदम जबरदस्तमध्ये झालेला आहे. अशा प्रकारचा एकदम कडक बॅनर कसं बनवायचा आहे तेच मी या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. तुम्हाला एक फॉन्टसुद्धा दिलेला आहे आणि बाकीचा मटेरियलसुद्धा दिलेला आहे. हा बॅनर बनवण्यासाठी आपल्याला 2 ॲप लागणार आहे. एक आहे स्केचबुक आणि दुसरा आहे PixelLab. हा PixelLab तुमच्याकडे नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला दिलेला आहे. तिथनं तुम्ही हा PixelLab डाउनलोड करून घ्या मित्रांनो. स्केचबुक प्ले स्टोरवर पण अवेलेबल आहे, तिथनं डाउनलोड करू शकता. आणि मित्रांनो, या बॅनर बनवण्यासाठी जे काय मटेरियल दिलेलं आहे ते सगळं झिप फाईल थ्रू दिलेलं आहे. त्या झिप फाईलला एक प्रकारचा पासवर्ड आहे, तो पासवर्ड याच व्हिडिओमध्ये दिलेला आहे. व्हिडिओ एवढाही स्किप करू नका, तुम्हाला पासवर्ड नक्की दिसेल. आणि पासवर्डविषयी कोणीही कमेंट करू नका. या व्हिडिओला आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर लवकरात लवकर लाईक करून घ्या. आणि चॅनलवर नवीन आला असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटत आहे मित्रांनो. आणि एडिटिंगमध्ये काय अडचण किंवा प्रॉब्लेम येत असेल तर माझ्या इंस्टाग्राम ID ला तुम्ही मेसेज करू शकता. इंस्टाग्राम IDचा लिंक मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तिथनं तुम्ही मला फॉलो करून जे काय तुमचा प्रॉब्लेम किंवा अडचण आहे मित्रांनो ते मला सांगू शकता. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला फॉलो बी करून घ्या. चला मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया.